नमस्कार, वंदनाच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी हिवाळ्यात सर्वात जास्त बनवला जाणारा गोड पदार्थ म्हणजेच गाजराचा हलवा। कढईमध्ये 4 ते 5 चमचे तूप गरम करून झाले की आता त्यामध्ये 12 ते 15 काजूचे तुकडे हलक्या सोनेरी रंगावर तळून घेतले। सर्वप्रथम गाजराचा किस करण्याआधी गाजर स्वच्छ धुवून नंतर किसून घेतले आहे। काजूचे तुकडे काढून घेतल्यानंतर त्याच तुपात 1 किलो गाजराचा किस टाका आणि 3 ते 4 मिनिटे किस परतून घ्या, त्यापेक्षा जास्त परतू नका। त्यानंतर त्यात 1 लिटर दूध टाका, सर्व नीट मिक्स करून कमी गॅसवर शिजू द्या। गॅस मीडियम ठेवून दूध पूर्ण आटण्याची वाट बघा। मध्ये मध्ये गाजराचा किस खालीवर करत राहा, त्यामुळे दूध लवकर आटेल। हिवाळ्यात बनवल्या जाणाऱ्या रेसिपी जसे की डिंक कणिक मेथी लाडू, अळीव लाडू, ड्रायफ्रूट लाडू, डिंक मेथी लाडू, गाजर हलवा विथ रबडी, तसेच मिक्स भाज्यांचे लोणचे अशा अनेक प्रकारच्या रेसिपींचे व्हिडिओ मी माझ्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत। ह्या सर्व रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे, तुम्ही नक्की बघा। दूध पूर्ण आटले आहे, आता त्यामध्ये 200 ग्रॅम साखर घालूया। साखर पूर्ण आटेपर्यंत कमी गॅसवर हलवा परतून घ्यावा। साखर टाकल्याने हलव्याला पाणी सुटते, तेही पूर्ण आटले की त्यामध्ये 200 ग्रॅम खवा मिक्स करून घ्यावा। खवा हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खव्यामुळे गाजर हलव्याला खूप स्वादिष्ट अप्रतिम अशी चव येते। गाजर हलवा तयार आहे, पण गॅस बंद करण्याच्या आधी त्यामध्ये 2 चमचे वेलची पूड आणि तळलेले काजूचे तुकडे टाका आणि ते सर्व नीट मिक्स करून नंतर गॅस बंद करा। स्वादिष्ट असा हा गाजर हलवा गरमागरम किंवा थंडगार करून खायला खूपच अप्रतिम लागतो। चला तर मग हिवाळ्याची सुरुवात झाली आहे। बाजारात लालबुंद गाजरेही दिसायला लागले आहेत, तर मग तुम्हीही गाजर हलव्याचा बेत नक्की करा। सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात गाजर हलवा नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कसा झाला आहे। रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका। चॅनलला भेट द्या। धन्यवाद।